नमस्कार, अजिंक्य सप्लायमध्ये आपले स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की आपण राऊंडवाला चंद्रकोर आणलेला आहे। मध्ये राऊंड स्टोन आहे। याआधी ड्रॉप आणि ओव्हल आपण पाहिले होते। त्यातला पहिला कलर आहे पर्पल। नेक्स्ट कलर मी तुम्हाला दाखवतो। हा बघा ब्ल्यू कलर। कायम आपण रेड अँड ग्रीन पाहतो, पण सुरुवात आपण यावेळेस पर्पल आणि ब्ल्यूने केलेली आहे। नेक्स्ट कलर बघा, यामध्ये आता ग्रीन कलर आपण अवेलेबल केला आहे। अत्यंत उत्तम क्वालिटीमध्ये आणि खूप कलर व्हरायटी आपण अवेलेबल केलेली आहे। यामध्ये आपण नेक्स्ट कलर बघू शकतात। हा आपला रेड कलर, अतिशय सुंदर असा कलर, सेंटरला राऊंड आहे, बघू शकतात। नेकलेस मेकिंगमध्ये असे यूज होईल। नेक्स्ट कलर बघा पिस्ता कलर। हा युनिक कलर आणलेला आपण पिस्ता कलर यामध्ये अवेलेबल केलेला आहे। आणि नंतर एक शेवटचा कलर आपण यामध्ये अवेलेबल केलेला आहे की व्हाईट कलर। फुल स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे। आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील नंबर आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात। धन्यवाद।